नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण भरल्या वांग्याचा अजून एक प्रकार बघणार आहोत। या भरल्या वांग्यामध्ये फार काही मसाला वाटणं, घाटणं, ग्रेव्ही बनवणं, खडे मसाले हे सगळं नाहीये। अगदी सोपी रेसिपी आहे, पण हे वांगे अतिशय टेस्टी होतात, चविष्ट होतात। तर हे भरले वांगे बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर आपण अंदाजे पाऊण कप हा दाण्याचा कूट घेतलाय। दाण्याचा कूट अगदी बारीक नसावा, थोडासा भरड आपण जसा कुठल्याही भाजीसाठी वापरतो तसा हा दाण्याचा कूट। त्यामध्ये हा खवलेला नारळ अंदाजे 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला घालून घ्यायचे। त्यानंतर ही लसणाची पेस्ट, त्याचप्रमाणे चिरलेली कोथिंबीर। आता यामध्ये आपल्याला अगदी एक छोटा कांदा थोडासा किसून घालायचा आहे। हे कांदा खोबरं हे सगळं आपण कच्चच यामध्ये घालत असलो तरीही या प्रकारचे वांगे अतिशय टेस्टी होतात। आता यामध्ये 1 चमचाभर चिंचेचा कोळ, तेवढाच गूळ आणि त्यानंतर अगदी पाव चमचा हळद, चवीप्रमाणे लाल तिखट, त्यानंतर 1 चमचाभर धन्याची पूड, चवीप्रमाणे मीठ आणि त्याचप्रमाणे 1 चमचाभर गोडा मसाला यामध्ये घालायचा आहे। आणि आता हे सगळं चमच्याने आपण एकत्र करून घेऊया आणि त्यानंतर 1 ते 2 लहान चमचे तेल घालून हे सगळं आपल्याला हाताने अगदी एकजीव करून घ्यायचे। लक्षात ठेवा, हाताने हे सगळे मसाले एकजीव करणं अत्यंत आवश्यक आहे, तरच या सगळ्या मसाल्यांची एकत्रित चव या भरल्या वांग्यांना अगदी व्यवस्थित लागेल। आता भरल्या वांग्यांचा मसाला तर तयार आहे। भरल्या वांग्यांसाठी वांगे कसे कट करायचे ते तर दाखवायची गरज नाहीये। तर आता या कट केलेल्या वांग्यामध्ये हा मसाला आपल्याला हाताने जेवढा शक्य आहे तेवढा दाबून अशा पद्धतीने स्टफ करून घ्यायचा आहे। आणि असे हे सगळे भरले वांगे स्टफ करून तुम्ही 1 ते 2 तास ठेवूही शकता। जर तुम्ही हे वांगे 1 ते 2 तास फ्रीज मध्ये ठेवले तर हे मसाले वांग्यामध्ये अतिशय छान मुरले जातात, किंवा डायरेक्ट मसाले भरल्यानंतर तुम्ही वांगे तेलावर घालून शिजवू शकता। तर आता हे वांग्याची भाजी करण्यासाठी किंवा भरले वांगे करण्यासाठी तेलावर आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे, त्याचप्रमाणे जिरे घालून घ्यायचे। मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये थोडासा हिंग। लक्षात ठेवायचं, या भाजीला थोडंसं बेतानीच तेल घालायचे, कारण हे जे आपण यामध्ये खोबरं वापरलं होतं त्याचप्रमाणे शेंगाचं कूट वापरलं होतं, त्यामुळे या भाजीला अगदी व्यवस्थित तेल सुटतं। आता हे वांगे यामध्ये घालून आपल्याला थोडेसे परतून घ्यायचेत। यामध्ये स्टफिंगचा जर मसाला थोडाफार उरला असेल तर तोही मसाला यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे। आणि या वांग्यामध्ये पाणी न घालताच आपल्याला झाकण ठेवून या वांग्यांना अगदी व्यवस्थित एक वाफ आणून घ्यायची आहे। असं केल्यामुळे हे मसाले वांग्यामध्ये व्यवस्थित मुरतात आणि या भरल्या वांग्यांना अतिशय छान टेस्ट येते। आता अशा पद्धतीने हे मसाले यामध्ये मुरले, एक वाफ आली की तुम्हाला जेवढी ग्रेव्ही यामध्ये हवी असेल तेवढं पाणी घालून हे वांगे व्यवस्थित शिजवून घ्यायची, काहीशा अशा पद्धतीने। थंड झाल्यानंतर ही ग्रेव्ही अजून थोडी दाटसर होणार आहे। तर अशा पद्धतीने अगदी सोप्या रेसिपीने बनणारे हे भरले वांगे चवीला अतिशय टेस्टी होतात, अतिशय चविष्ट होतात। तर अशा पद्धतीने हे भरले वांगे एकदा तुम्ही नक्की करून पहा। ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि स्वाद मराठीला नक्की सबस्क्राईब करा। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह। धन्यवाद।